मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, तुम्हाला प्रेमी बघून कळत असेल की हा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे। तर मित्रांनो, तुम्ही जो प्रेमी पाहिला तशा प्रकारे आपण स्टेटस एडिट करणार आहोत अलाइट मोशन मधून। तर मित्रांनो, तुम्हाला जर तशा प्रकारे स्टेटस एडिटिंग करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल मित्रांनो। त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की कशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राइब करून येणाऱ्या घंट्याची ऑप्शन ऑलवर सेट करा, जेणेकरून आपण स्टेटस एडिटिंग बद्दल असेच व्हिडिओ आणलेले मराठीमधून तुम्हाला पाहायला मिळते आपल्या चॅनलवर। तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ। मित्रांनो, तर अशा प्रकारे मी हे बीटमार्क प्रोजेक्टची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, ते तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। तर मित्रांनो, मी अशा प्रकारे हे बीटमार्क दिले आहेत आणि मित्रांनो तुम्हाला ह्याच्यात आहे ना मी म्हणजे सांगणार आहे की तुम्ही डायरेक्ट ह्याची सेक इफेक्टची लिंक नाही देणार मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला सांगणार आहे। तर मित्रांनो खूप सोपं, तर पहिल्यांदा आपले पहिली बीट मार्क दिले ते त्याचे मित्रांनो 10 सेकंद 11 पॉईंट पर्यंत ते आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला दाखवण्यासाठी एक म्हणजे मी एक फोटो घेतो, त्यानंतर आपल्या प्लस चिन्हावर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओ जाऊन मित्रांनो तुम्हाला एक फोटो घ्यायचा आहे। तर अशा प्रकारे मी एक फोटो घेतो मित्रांनो। तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे एक फोटो घेऊ शकता। तर मित्रांनो मी एक फोटो घेतो मित्रांनो। तर अशा प्रकारे हा फोटो घेतला आहे मित्रांनो। त्यानंतर मित्रांनो आपले दुसरी बीट मार्क येते, त्यातून हा फोटो कट करून टाकायचा आहे। कट केल्यानंतर मित्रांनो आपल्या हे ते मूव अँड टाइम्सर ऑप्शनमध्ये जायचं मित्रांनो। गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे दिसेल, त्यानंतर आपल्या इथे रोटेटचं ऑप्शन आहे त्याच्यात यायचं मित्रांनो आणि इथे एक की दिसते ऑप्शन तुम्ही बघू शकाल, इथे एकदा टच करायचं आहे आणि थोडे पुढे एकदा टच करायचं। दोन अशा प्रकारे की द्यायचे मित्रांनो। की दिल्यानंतर दोन आपल्या दुसरी की म्हणजे दिलेली ती आपल्या 15 न्यायची मायनस। तर मित्रांनो इथून आपण 15 नेऊया। तर मित्रांनो पहिली नेल्यानंतर आपली परत म्हणजे सॉरी दुसरी होती ती, तर मित्रांनो आपल्या पहिली परत न्यायची आपल्या 15 पर्यंत। तर मित्रांनो अशा प्रकारे मी हे 15 नेले आणि जे आपण दिले ह्या दोन्ही की हे फोटोच्या कडेला अशा प्रकारे न्यायच्यात। तर मित्रांनो अशा प्रकारे इथून रोटेट होईल आपला फोटो। त्यानंतर मित्रांनो हा आपला 3 नंबरचा ऑप्शन आहे झूमचा, त्याच्यात जायचं मित्रांनो आणि इथे एक हा की द्यायची मित्रांनो। त्याच्या थोडं पुढे येऊन परत एक की द्यायची मित्रांनो, परत थोडं पुढे येऊन एक की द्यायची। तर मित्रांनो पहिली की दिल्यानंतर आपल्या पहिल्या कीवर यायचं आणि इथून झूम करायचं, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला जितकं पाहिजे तितकं करू शकता मित्रांनो। तर मी अशा प्रकारे इथे झूम करत आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्या मध्ये अशा प्रकारे येईल आणि त्यानंतर आपल्या शेवटला दिलेली की 3 नंबरची सॉरी, तर इथे आपलं लईच पुढे गेलं। तर मित्रांनो इथे आल्यानंतर आपल्या म्हणजे तिसऱ्या कीवर आल्यानंतर इथून आपल्या ही जी की नेली ते आपल्याला लहान करायची अशा प्रकारे। तर मित्रांनो एवढीच ठेवायची आहे तुम्ही। तर मित्रांनो ही तिसरी दिली आहे ते इकडे न्यायची आणि पहिले दिले ते इकडे न्यायची अशा प्रकारे, मधली ते अशा प्रकारे मध्ये आणायची। मध्ये आणल्यानंतर मित्रांनो थोडं पुढे यायचं आणि इथे ह्या ऑप्शन आहे ग्राफचा त्याच्यात जायचं मित्रांनो आणि इथे 3 नंबरचा ऑप्शन आहे त्याच्यात जायचे आणि इथे 2 रेषा दिसतात ती जुळवायच्या तो वरती। तर मित्रांनो जुळवल्यानंतर तुम्हाला ह्या 3 डॉटवर क्लिक करायचे, ते हा ऑप्शन आहे त्याच्यावर एकदा कॉपी करायचे। कॉपी केल्यानंतर मित्रांनो थोडं पुढे येऊन आपल्या दुसरी की दिली तिथं यायचं मित्रांनो। तर सॉरी, तर गेलं आपलं ते। तर मित्रांनो आपण परत येतो ग्राफच्या ऑप्शनमध्ये आणि अशा प्रकारे यायचं मित्रांनो, मी जसं देतो ते तसं। त्यानंतर आपल्या परत 3 डॉटवर क्लिक करायचे आणि इथं आपण कॉपी केलं त्याच्या खाली आहे पेस्टचं, तर ते पेस्ट केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे येईल। त्यानंतर आपल्या इथे वर एक ऑप्शन आहे त्याच्या म्हणजे हा बांधाचा ऑप्शन आहे इकडं तिकडं, ते फक्त एकदा टच करायचं आहे। टच केल्यानंतर मित्रांनो आपल्या अशा प्रकारे येईल। त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की आपला अशा प्रकारे म्हणजे फोटो येईल। त्यानंतर मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करून परत इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन मित्रांनो इथून ब्लरच्या ऑप्शनमध्ये जाऊन हा मोशन ब्लर इफेक्ट घ्यायचा मित्रांनो। तर हा घेतल्यानंतर मित्रांनो इथून बॅक करायचं, परत इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला तर मित्रांनो हा इफेक्ट घ्यायचा आहे। तर मित्रांनो हा इफेक्ट घेतल्यानंतर फक्त ॲड करायचा मित्रांनो। तर ह्याच्यात काही ऑन करायचं नाही मिरेड। तर मित्रांनो अशा प्रकारे ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकाल की इथून अशा प्रकारे आपल्या फोटो म्हणजे येत आहे। तर मित्रांनो तुम्हाला अजून म्हणजे फोटो म्हणजे वाय समजण्यासाठी मी थोडा फोटो लांब करतो। तर मित्रांनो परत आपल्याला जर लांब करायचं असं मित्रांनो ह्या ऑप्शनने कधी नाही करायचं, ह्या टायमरच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की आपला म्हणजे फोटो म्हणजे कसं काय भारी येत आहे, रोटेट होत आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही करू शकता। त्यानंतर मित्रांनो काय करायचं आहे ते यायचं आहे आपल्याला, पहिली बीट मार दिली तिथे परत टायमरमध्ये येऊन ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे ह्या, त्यानंतर अशा प्रकारे येईल। त्यानंतर मित्रांनो हा फोटोवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि परत इथे कॉपी लेयर आहे त्याच्यावर एकदा क्लिक करून परत दुसरी बीट मार्क आपली तिथे यायची आणि ते पेस्ट लेयर करायची। पेस्ट लेयर केल्यानंतर मित्रांनो आपली जिथून आता इथून संपत आहे परत टायमरमध्ये जाऊन सर्व सेट करायचं मित्रांनो। तर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की ते पेस्ट केल्यानंतर आपल्या जिथे आपली दुसरी बीट मार्क म्हणजे सॉरी तर तिसरा फोटो आहे आपला हा,
त्यानंतर मित्रांनो टायमरवर जाऊन इथून कट म्हणजे अशा प्रकारे लहान करायचं आहे. कट नाही करायचं मित्रांनो. अशा प्रकारे झाल्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला इथून म्हणत असाल की फोटो कसं काय बदलायचे. तर मित्रांनो काही नाही करायचं, फक्त आपले हा दुसरा फोटो आपण हा पहिला केला ते नाही काय करायचं, दुसरा फोटो आपल्या बदलायचा आहे. तर मित्रांनो त्या दुसऱ्या फोटोवर यायचं आहे आणि ते कलरच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्या ऑप्शन दिसतोय त्याच्यावर एकदा टच करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचे जेवढे पण फोटो असतील म्हणजे गॅलरी ओपन होऊन जाईल ते अलाइट मोशनमधून, तर दुसरा फोटो घेऊ शकता. तर मित्रांनो इथून मी एक फोटो घेऊन दाखवतो. तर एक अशा प्रकारे हा फोटो घेतो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकाल की इथून अशा प्रकारे हा फोटो बदलत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ते पेस्ट करून घ्यायचे सर्व फोटो आणि ह्याच्यात फक्त कलरमध्ये जाऊन अशा प्रकारे हे ते त्या फोटोवर क्लिक करून कलरमध्ये जाऊन आणि त्या ऑप्शनवर क्लिक करून इथून घेऊ शकता तुमचा जे फोटो ॲड करायचे ते. तर मित्रांनो मी सर्व फोटो ॲड करून घेतो. मित्रांनो तर बघू शकता की अशा प्रकारे मी सर्व फोटो ॲड करून घेतलेत आणि तुम्हाला सांगितलं पण मित्रांनो खूप सोपं आहे, फक्त ॲड करून घ्यायचेत आणि खूप मस्त दिसतात बघा. तुम्ही बघू शकाल की स्क्रीनवर. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घेतल्यानंतर आपले जेवढे पण बीट मार्क आहे ते त्यानंतर मित्रांनो पहिल्या ऑप्शनला यायचं आपल्या जिथून आपलं सॉन्ग ॲड केलं तिथून परत प्लस चिन्हावर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो मी तुम्हाला एक इफेक्ट दिल मित्रांनो, तो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो ॲड करून घेतो मी तो इफेक्ट. तर मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड केल्यानंतर आपल्या पहिली बीट मार्क येते ते म्हणजे तिथून आपले बीट मार्क चालू होते ते यायचे आणि 10 सेकंद 11 पॉईंटपर्यंत आणि तिथून हा इफेक्ट कट करून टाकायचा आहे. कट केल्यानंतर मित्रांनो परत ब्लँडिंग ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ते 100 आहे ते आपल्या 50 करून टाकायचं आहे. तर मित्रांनो इथून मी 50 करतो. तर मित्रांनो इथून 50 झाले केल्यानंतर आपल्या तुम्ही बघू शकाल की आपला अशा प्रकारे इफेक्ट येईल. त्यानंतर मित्रांनो परत प्लस चिन्हावर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो मी तुम्हाला एक PNG देईल ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे ॲड करून घेतल्यानंतर आपण जिथे बीट मार्क दिले ते पहिली यायचे म्हणजे 10 सेकंद 11 पॉईंटपर्यंत. तर मित्रांनो इथून केल्यानंतर त्या म्हणजे PNGवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर सेट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की आपले PNG अशा प्रकारे सेट होत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जे फोटो ॲड केले आहे जिथून आपले फोटो चालू होतात ते यायचे मित्रांनो आणि ते आल्यानंतर आपल्या हे ते परत दुसरं PNG ॲड करायचं आहे. तर ह्या प्लस चिन्हावर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला दुसरं PNG ॲड करायचं आहे. तर मित्रांनो हे PNG ॲड करतो मी. तर तुम्ही बघू शकाल की मित्रांनो इथून अशा प्रकारे ॲड केल्यानंतर मूव अँड टाइमच्या ऑप्शनमध्ये जायचे आणि झूमच्या ऑप्शनला जाऊन हे लहान करायचे मित्रांनो आणि पहिल्या ऑप्शनला येऊन मित्रांनो हे अशा प्रकारे एका कोपऱ्यात सेट करायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे कोपऱ्यात सेट केल्यानंतर आपल्या शेवटला यायचं आहे आणि त्या PNGवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की आपले PNG अशा प्रकारे तर मित्रांनो तुम्ही बघू शकाल की आपलं म्हणजे हे PNG नीट बसत नाही म्हणजे दिसत नाही थोडं. तर त्याच्यासाठी काय करायचं मित्रांनो आपल्या जिथून फोटो चालू होत आहेत ते यायचं आहे आणि परत प्लस चिन्हावर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला एक मी ब्लॅक बॉर्डर देईल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो डाउनलोड केल्यानंतर ॲड करायचे. तर मित्रांनो तुम्ही येथे बघू शकाल की अशा प्रकारे ॲड होत आहे आपलं म्हणजे झालं आहे. तर मित्रांनो इथे ॲड झाल्यानंतर आपल्या मूव अँड टाइमच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि ह्या झूमच्या ऑप्शनला येऊन अशा प्रकारे मोठं करायचं आहे मित्रांनो. मोठं केल्यानंतर मित्रांनो पहिल्या ऑप्शनला येऊन अशा प्रकारे खाली आणायचं आणि शेवटला यायचं मित्रांनो. शेवटला आल्यानंतर मित्रांनो त्या फोटो म्हणजे सॉरी ते ब्लॅक बॉर्डरवर क्लिक करून ह्या ऑप्शनला सेट करायचं. म्हणजे इथे ब्लॅक बॉर्डर ॲड केलं आहे त्याच्यावर क्लिक करायचं, हे PNGच्या खाली आणायचे. तर मित्रांनो आपला अशा प्रकारे इथून PNG दिसू लागेल. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो इथून बघू शकाल की जर तुम्हाला लोगो टाकायचा असला तर इथून तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तर ह्या सेटिंगच्याकडे एक ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे आणि इथून व्हिडिओचं ऑप्शन सिलेक्ट करून इथून एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो येथे 0 येते ते आपले 100 झाल्यानंतर गॅलरीमध्ये सेव्हचं ऑप्शन येईल, तिथून तुम्ही गॅलरीमध्ये सेव्ह करू शकता. तर मित्रांनो आपला हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर काय अडचण आलीच तर मला इंस्टाग्रामला पण मेसेज करू शकता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोसक बाय बाय. जय महाराष्ट्र. थँक्स फॉर वॉचिंग.